नमस्कार. दीप दिशा रेसिपीमध्ये मी दीप्ती तुमचे स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला गार्लिक म्हणजेच लसूण चटणी दाखवणार आहे. एकही थेंब तेल न वापरता चटणी कशी ऑइली, रुचकर आणि कलरफुल करायची हे तुम्हाला मी सांगेन. ह्यामध्ये वापरायचे आहे सुके खोबरे 2 वाटी, लसूण पाऊण वाटी, शेंगदाणे थोडेसेच घ्यायचे, त्याने जरा टेस्ट येते, आणि बेडगी मिरची 10-12 घ्यायच्या आणि त्यामध्ये काश्मीरी मिरच्या 2-3 घ्यायच्या. काश्मीरी मिरची त्यामध्ये घेतल्यामुळे त्या चटणीला खूप छान कलर येतो. आता आपल्याला सुके खोबरे, लाल मिरची, शेंगदाणे आणि लसूण हे एक एक करून तव्यावर आपल्याला फिरून घ्यायचं आहे. स्लो गॅस ठेवायचा आहे, तेल घालायचं नाही अजिबात, आणि स्लो गॅसवर आपल्याला ते सर्व फिरवून घ्यायचं आहे. सुके खोबरे आणि शेंगदाणे हे एका ठिकाणी काढायचे, कारण सुके खोबरे वाटायला फास्ट होऊन जातं. मिक्सरमध्ये जे आपण लावतो ते पटकन मिक्सरला लावलं जातं, आणि लाल मिरच्यांना वेळ लागतो, म्हणून लाल मिरच्या आपण त्या वेगळ्या तव्यावर भाजून घ्यायच्या. पण त्याला पण आपण तेल नाही वापरायचं, आपण तेल कुठेच वापरायचं नाही आहे ह्यामध्ये. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की ह्यामध्ये मसाला नाही घ्यायचा. मसाला पावडर असल्यामुळे खोबऱ्याचं आणि लसणीचं जे तेल निघतं ते मसाला खेचून घेतो, आणि त्यामुळे चटणी कोरडी होते, ऑइली होत नाही. आता बघा, आपण लसूण पण अशाच प्रकारे फिरवून घेतले, पण लसूण असं हे जाळायचं नाही, ती पण कोरडी, आणि फक्त थोडंसं त्याच्यामधलं मॉइश्चर निघून जायला पाहिजे, थोडंसं नरम व्हायला पाहिजे, नाही तर ती ब्राऊन वगैरे असं काही करायचं नाही आपल्याला. थोडंसं फिरून घ्यायची बस लसूण. आता आपण मिक्सरला लावताना पण अशाच प्रकारे लावायचे. मिरची पहिली बारीक करून घ्यायची, कारण मिरचीला खूप वेळ लागतो बारीक व्हायला. खोबरं आणि शेंगदाणे एका वेळेला लावायचं, आणि सर्वात शेवटी लसूण लावायचं. लसूण पहिलं लावलं तर मिक्सरचं भांडं ओलं होऊन जाईल, म्हणून आता मिरची लावताना मिरची पण अशी थोडीशी रवाळ ठेवायची, अशी पूर्ण पावडर नाही करायची आपल्याला. हे ज्या चटणीचं वैशिष्ट्य आहे की तेल अजिबात आपण तेल न घालता कशी काय आपली चटणी ऑइली होते, तर हेच आहे की मिरची आपण रवाळ ठेवतो आहे, त्याला आपण पावडर स्ट्रक्चरमध्ये करत नाही. पावडर केलं ना तर आपल्या लसूणचं आणि खोबऱ्याचं सगळं ऑइल ते पावडरच खेचून घेणार, आणि आपली चटणी कोरडी होऊन जाणार. म्हणून हेच लक्षात करायचं, मिरची घातली तरच लसूणची चटणी खूप सुंदर होते. आता आपण खोबरं आणि शेंगदाणे मिक्सरला लावून घेऊ. एकदा लावल्यानंतर ते एकत्रच करायचं आहे, मग तुम्हाला वेगवेगळं ठेवायची गरज नाही. आता आपण हे खोबरं पण ह्यामध्ये काढून घेतलं. आता आपल्याला लसूण फिरवायचे मिक्सरमध्ये. पण लसूण कशी लगेच ते चिकट होते ना मिक्सरमध्ये घातल्यानंतर, त्याच्यामुळे ती जरा चमच्याने हलवायची, आणि थोडंसं जाडसर राहिलं तरी चालेल, कारण नंतर आपण हे सगळं परत एकदा मिक्सरमधून काढणार आहे. आणि ही चटणी झाल्यानंतर पण आपण ती फ्रीजमध्ये नाही ठेवायची, ती चटणी काचेच्या बॉटलमध्ये भरून बाहेरच ठेवायची, कारण फ्रीजमध्ये ठेवलं ना की ती खूप घट्ट होते. ती बाहेर असेल तरच ती तुम्हाला नरम मिळणार. आता बघा, आपण लसूण पण मिक्सरला लावले, आणि लसूण आणि सर्व हे आता पहिलं चमच्याने आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथे मीठ पण घालायचं. मी मग असे इन्ग्रेडियंटमध्ये मीठ सांगितलं नाही, तर आता इथे आपल्याला मीठ पण घालायचं. मिठाचं प्रमाण थोडंसं चटणीमध्ये जास्तच असते, ते पण तुमच्या चवीनुसार तुम्ही घालायचं. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं चमच्याने, आणि इथेच तुम्ही चेक पण करून घेऊ शकतात मीठ बरोबर आहे का. थोडंसं वाटलं असतं तुम्ही ते मिरची पूड केली त्यावेळेला थोडीशी मिरची पूड बाजूला काढून ठेवायची, आणि जर तुम्हाला वाटलं अजून पाहिजे तर ह्या वेळेला इथे तुम्ही घालून मिक्स करू शकता. कमी पाहिजे तर मग कधी काय होतं की एकदम तुम्ही जास्त वापरा, मग चटणी थोडी तिखट आणि मीठ चटणीला चालते, पण थोडंसं प्रमाण ॲडजस्ट करायला आपल्याला इथे बरोबर जमणार आहे. त्याच्यामुळे त्यावेळेला तुम्ही थोडंसं ते मिरची पूड बाजूला. आता तुम्ही बघते ही चटणी किती कोरडी वाटते, पण हेच आपण आता मिक्सरला लावणार ना, तेव्हा त्या खोबऱ्यामधलं आणि त्या लसूणमधलं सर्व ऑइल बाहेर येणार, आणि ती चटणी मस्त नरम वाटणार तुम्हाला, आणि ऑइली वाटेल. तुम्ही हातामध्ये घेऊन पण ते बघू शकता किती ऑइल, आणि आपल्या नजरेला पण दिसतं.
पण ते फ्रीजमध्ये फक्त ठेवायचं नाही. आता हे तुम्ही बघता किती सुक्कं आहे. हेच आता मी मिक्सरला लावल्यानंतर किती त्याला ऑइल आलं. फक्त आपण लसूण टाकल्यामुळे ते जरा घट्ट आहे ना, चमच्याने जरा तुम्हाला हलवायला लागेल. हे बघा आता मी मिक्सरमधून काढलेलं आहे. आता तुम्हाला मी ते प्लेटमध्ये काढून दाखवते. किती सुंदर तुम्हाला ती चटणी ऑइली झाली आणि कलर किती त्याला छान आला आहे. काय मस्त सुगंध येतो आहे. ही चटणी 1 महिन्यापेक्षाही जास्त टिकते आणि ती तुम्ही पिकनिकला वगैरे पण घेऊन जाऊ शकता. अशा छान छान रेसिपी जे आम्ही दाखवलेल्या आहेत त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. तुम्ही त्यांच्या पण लिंक तुम्ही बघू शकतात. बघा किती सुंदर त्याचा गोळा होतो आहे. त्याच्यावरून ते कळतं की ती चटणी किती ऑइली आणि स्मूथ झालेली आहे. ही माझी रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा विविध रुचकर रेसिपीसाठी आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत टेस्टी खा आणि हेल्दी राहा. थँक्यू.